चित्रपटानुसार पारो ही लोकांसमोर येते आणि तिचं जे बलिदान योगदान दिसतं आणि त्याचमुळे तेच जे महत्त्वाची जी चित्र आहेत अजिंठाची ती गोवाकरांसाठी आपण खास एका प्रदर्शनाच्या रूपात इथे कला अकादमीमध्ये मांडलेली आहेत। आज भरभरून लोकांचा इथे प्रतिसाद आहे, भरपूर लोक येऊन इथे या प्रदर्शन बघतायत। ते बनवलेले ज्वेलरी कशी आहे, पद्मपाणी बुद्धा, वज्रपाणी बुद्धा, फ्लाइंग अप्सरा, लेडी विथ मिरर, डान्सिंग लेडी अशा महत्त्वाची जी पेंटिंग अजिंठामध्ये ज्या लोकांनी पाहिलं असतील त्याचं प्रत्यक्षात इथे एक्झिबिशन आहे। ज्या पद्धतीने ते त्यांची ज्वेलरी होती, त्यांचे ड्रेस होता, त्यांचं हे होतं, अशी पूर्ण इथे पेंटिंग आणि कॉस्च्युमचं प्रदर्शन करताना मला आनंद होतोय। कारण गोव्यामध्ये कला अकादमीमध्ये आपली कलाकृती प्रत्येक कलाकाराला सादर करताना आवडत असते आणि माझा पहिला डायरेक्टरल डेब्यू ह्या चित्रपटाच्या रूपाने आहे आणि तो आज गोवा फिल्म फेस्टिवलच्या रूपाने लोकांसमोर येतोय। ही एक मोठी आनंदाची गोष्ट आहे। मी माझ्या आयुष्यात 26 वर्षापूर्वी या चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केलं। ह्याच्या आधी कोकणामध्ये असताना ह्या कोकणात मी एक कलाकार म्हणून फोटोग्राफर म्हणून जगलो। या निसर्गाने मला बरंच काही दिलं आणि त्या निसर्गाच्या रूपानेच कोकणातनं म्हणून मी गोव्यात बरेच वेळेला लहानपणापासून येत आलेलो आहे आणि या प्रवासामध्ये पहिला कला दिग्दर्शक झालो, मग प्रोडक्शन डिझायनर झालो, मग स्वतःचा कर्जत ठिकाणी एक मोठा स्टुडिओ इथे तयार करण्यात आला आणि त्या स्टुडिओच्या ह्याच्यामध्ये मी हा चित्रपट व्यवसायात काम करायला लागलो आणि असंख्य गोष्टींचं मला ह्या चित्रपटसृष्टीनुसार अभ्यास करता आला, पाहता आला आणि लोकांसमोर आणता आला। ह्याच्यामध्ये कलाकार तसंच प्रोडक्शन डिझायनर तसंच स्टुडिओ अशी वेगवेगळी जी अंग आहेत त्या अंगाच्या नुसार ह्या चित्रपटश्रेष्ठमध्ये जेवढं आपल्याला काम करता येईल तेवढं कमीच आहे आणि त्यामुळे मला ह्या चित्रपटसृष्टीमध्ये एक कला दिग्दर्शक, प्रोडक्शन डिझायनर त्याच्याबरोबरच एक दिग्दर्शक आणि ॲक्टर म्हणून करायला आवडलं। कारण त्याच्यामुळे रसिकांची आपल्याकडे बघायची आणि आपण जे रसिकांना कलेच्या साधने देतो त्याची एक भावना समजली। त्यामुळे मी एक ह्या 26 वर्ष कलेची साधना करताना प्रत्येक अंगात यश केल्यानंतर आणि राजा शिवछत्रपती, बालगंधर्व, बाजीराव मस्तानी आणि आता अजिंठा या रूपाने वेगवेगळ्या पद्धतीने चित्रपट आणि मालिका देताना मला माझ्या रसिक जनतेसाठी केलेलं हे माझे प्रयत्न आहेत आणि ते नेहमीच त्यांना आवडतात। असं म्हणतात की नितीन चंद्रकांत देसाई इज पॅशनेट अबाउट अनफोल्डिंग पेजेस ऑफ हिस्ट्री। ते मग इंडियन सिनेमा, बॉलिवूड असो किंवा मग मराठी सिनेमा, तुमचं काम राजा शिवछत्रपती महाराज ही मराठी सिरियल तुमची, तसंच मग बालगंधर्व, तसंच आता अजिंठा, असं काय स्पेशल पॅशन आहे? मला असं वाटतं की मी लहानपणापासून भारतीय इतिहास अभ्यासत होतोच, पण कला क्षेत्रात आल्यानंतर तमसपासून माझी सुरुवात झाली। डिस्कवरी ऑफ इंडिया जिथे आर्यन संस्कृतीपासून ते 1947 पर्यंत भारतीय इतिहास अभ्यासलाच नाही तर तो उभा करता आला आणि त्याच्यानंतर मग महाराष्ट्राच्या इतिहासातली जी वेगवेगळी सुवर्णपानं उलगडायची संधी मिळाली, राजा शिवछत्रपतीच्या माध्यमातून असो किंवा बाजीराव मस्तानी असो, गंधर्व असो आणि आता अजिंठा असो, ह्याच्यामुळे आपली संस्कृती किती थोर आहे। जी यंग जनरेशन आहे, जे एक नवीन पिढी आहे, त्या नवीन पिढीला आपल्या पद्धतीने आपला इतिहास चांगला वाटावा, समजावा, कळावा ह्याच्या दृष्टीने मला ही कलेची सेवा करायला आवडते। आपल्या नवीन पिढीला आपल्या भारतीय संस्कृतीला, आपल्या मराठीतलं आणि भारतीय संस्कृतीतलं खरं लेणं, खरं सौंदर्य काय आहे हे चित्रपटातनं द्यायला आवडतं। कारण अभ्यास करून एवढे वर्ष जेव्हा तप केलेलं असताना ह्या आपल्या संस्कृतीमधलं सोनं किंवा आपल्या संस्कृतीमधलं खरं जे सुवर्णयुग आहे हे मला समजल्यानंतर मला असं वाटलं की ते आपल्या सगळ्या जनतेला, रसिकमाय जनतेला आपण समर्पित करावं आणि ह्यामुळे मी हा चित्रपटामध्ये सगळ्या पिरियड फिल्म्स आणि ह्याच्यामध्ये काम करत ते लोकांसमोर आणत असतो। ह्या
गाण्याबद्दल, ह्या मूवीच्या गाण्याबद्दल काहीतरी सांगा आम्हाला, कारण पद्म अवॉर्डी मोहनोर ह्यांनी हे लिहिलेलं आणि बहुतेक 30 वर्षा अगोदरची ही गाणी सगळी आहेत. तर ती फिलिंग काय होती, ते स्पेशल ते गाणं अजिंठासाठी करताना कसं काय वाटलं? अजंठा बनवताना सर्वात 2 महत्त्वाच्या गोष्टी होत्या की मी जेव्हा लहानपणी अजंठाला गेलेलो, स्टडी टूरमध्ये गेलेलो आणि अजंठासमोर उभं राहिल्यानंतर ते 2000 वर्षापूर्वी त्या एवढ्या कलाकारांनी ही कलाकृती बनवली कशी, या गुहा खणल्या कशा, या कलर आले कुठनं, ही चित्र केली कशी, हे जेव्हा शोध घेत असताना नादो महानोरांसारखे एक साहित्य अकादमी अवॉर्ड ज्यांच्या काव्यखंडाला मिळालेला आहे, ते खंडकाव्यावरती जेव्हा मला चित्रपट करावा असा वाटला, ते खंडकाव्य वाचल्यानंतर, ती गाणी ऐकल्यानंतर असं मला वाटलं की एक सुंदर पद्धतीने त्यांनी हा विषय 32 वर्षापासून स्वतःच्या हृदयात एकत्र ठेवलेला आणि तो चित्रपट करण्याची मला इच्छा झाली. ह्या चित्रपटामध्ये डोळ्यांना डसले पहाड इथले जेव्हा अजंठा पहिल्यांदा दिसतो 200 वर्षापूर्वी, जेव्हा 28 एप्रिलला कॅप्टन स्मिथनी जेव्हा गुहा एक्सप्लोर केला आणि तेव्हा त्याला दिसलं, तर तेव्हा एक अप्रतिम असं ते लेणं होतं. त्याचबरोबर होळीच्या याच्यावरती आगो होरी का त्योहार हे पण गाणं सुंदर आहे. मन चिंब पावसाचे हे पण गाणं सुंदर आहे. हळदीच्या ह्याच्यातलं गाणं सुंदर आहे. नंतर ओटी भरतानाचं एक गाणं फार सुंदर आहे, जगजेठी. तर ते अशा पद्धतीची वेगवेगळी गाणी दाखवत हा चित्रपट आहे. त्याच्यामुळे भारतीय संस्कृती किती रिच आहे, आपलं म्युझिक किती रिच आहे हे आपल्याला दिसतं. त्याचबरोबर आपण बघतो की शेवटी जेव्हा हे चित्रपट संपतो आणि रॉबर्ट गिल परत येतो आणि पारो नाही आहे, तर ते सत्यशील देशपांड्यांनी ज्या पद्धतीने गाणं गायलेलं आहे ते आपल्याला मनाला खरंच ओढ लावून त्यामुळे हा चित्रपट दृश्यमय. भाषा हा प्रेमाला कधीच नसते तशी या चित्रपटाला नाही, मराठी, इंग्लिश, हिंदी, त्यामुळे जास्त करून गोवाकरांना आवडेल. आणि त्या भाषेचं मर्यादा तोडत हा चित्रपट व्हिज्युअल पद्धतीने येतो आणि अजंठासारख्या आपल्या वर्ल्ड हेरिटेजच्या चित्रांबद्दल आपल्याला सांगतो. अजिंठा डिरेक्ट करताना तुमचा काय अनुभव होता? तुम्ही कम्फर्टेबल होता त्या रोलमध्ये? मला एक कलाकार म्हणून कलाकारावरती, चित्रकारावरती हा चित्रपट करताना, एक कलेची साधना करताना, ह्या गुहांवरती त्या गोष्टीला न्याय देताना एक परिपूर्णता लाभली. त्याच्यामध्ये सोनाली कुलकर्णी, फिलिप स्कॉट, मकरंद देशपांडे किंवा हे सगळे जे लोक आहेत त्यांनी फार चांगल्या पद्धतीचं काम केलं आणि या सगळ्यांच्या भूमिका एवढ्या चांगल्या होत्या आणि सगळ्या माझ्या टेक्निशियन्सनी ह्याच्यामध्ये नांदो महानोर साहेब आहेत, कौशल इनामदार आहे, प्रशांत खेडेकर आमचे एडिटर आहेत, किंवा राजीव जैन हे सिनेमॅटोग्राफर आहेत, ह्या सगळ्यांनी फार सुंदर पद्धतीने कामं केल्यामुळे माझं जे माझं जे कार्य होतं ते फार सहजतेने झालं. आणि या सगळ्यांचं कार्य एकत्र करण्याचं काम दिग्दर्शकाचं असतं, जे मी केलं. आणि तो रसिक माय जनतेला आणि प्रेक्षकांना आणि आता सगळ्या फेस्टिवलला गोव्यात, आयर्लंडला, लंडनला सगळीकडे जातो आहे, त्यामुळे एक आनंदाची गोष्ट वाटते. अजिंठात कुठला स्पेशल मोमेंट शूट करताना वगैरे जे तुम्हाला आठवतं, तुम्ही शेअर करायला? अजंठावरती जेव्हा पहिल्यांदा सूर्यकिरण पडतात आणि व्ह्यू पॉईंटवरनं आपण अजंठा पाहतो आणि तेव्हा जेव्हा अजंठावरती पडणारा तो प्रकाश, अजंठाच्या गुहांमध्ये त्या काळात पण प्रकाश कसा आणला गेला असेल, सूर्यकिरणं त्या अजंठाच्या बाहेर असलेल्या पाण्यामध्ये रिफ्लेक्ट करून आतमध्ये कशा पद्धतीने केलं गेलं आहे, ह्या जेव्हा गोष्टी आपण बघतो तर तेव्हा खरंच आपल्याला वाटतं की काय सुंदर पद्धतीने त्यावेळी त्या लोकांनी हे सगळं केलं असेल. आणि मला ते प्रत्यक्ष चित्रित करताना जेव्हा पहिल्यांदा तो प्रकाश आत गेला आणि त्या गौतम बुद्धाच्या मूर्तीवरती गेला तेव्हा मला फार आनंद झाला. मला वाटतं मी त्या चित्रांना आणि त्या चित्राच्या कथेंना एक न्याय देऊ शकलो. एक चित्रकार ह्या माध्यमातून ह्या चांगल्या पद्धतीने हा चित्रपट लोकांसमोर येऊ शकला आणि आज प्रचंड महाराष्ट्रात, देशात आणि जगात हा चित्रपट चांगल्या पद्धतीने ॲक्सेप्ट होतो. हॅलो जय हिंद च्याबद्दल थोडं आम्हाला सांगा.
हॅलो जय हिंद हा मी अजंठा करण्याच्या आधी केलेला चित्रपट आहे, त्यामुळे तो रिलीज झाला. एखाद्या दिग्दर्शकाला ॲक्टरचं जीवन काय असतं हे समजण्यासाठी मी त्या शूजमध्ये जाऊन बघितलं, कारण प्रत्येक दिग्दर्शकाला ॲक्टरकडनं आपल्या चित्रपटाची ती कथा काढायची असते, ती मांडायची असते. आणि ज्या पद्धतीने ती चित्रपटाची कथा मी मांडण्यासाठी समजण्यासाठी हे काम केलं. एक शिवाजी पवार नावाचं सामान्य पोलिसाचं कॅरेक्टर होतं आणि कसा अजून जिवंत का आहे हा प्रश्न सगळ्यांनाच आहे. तो हा मांडण्याचा आणि एक सामान्य पद्धतीचा मला शोभणारा असा रोल होता आणि त्यामुळे एक सामान्य माणसाचा मी प्रतिनिधी बनून ह्याच्यामध्ये त्या पोलिसाचं काम केलं आणि फार आनंदी भूमिका होती. जे कार्य मी करतो, मग ते कला दिग्दर्शक असो किंवा प्रोडक्शन डिझायनर असो किंवा ॲक्टर असो किंवा डायरेक्टर असो, फुल फोकस करायचा प्रयत्न असतो आणि ह्या भूमिकेत पण मी पूर्ण फोकस करून तो चित्रपट केला आणि लोकांना तो आवडला. ND स्टुडिओ बहुतेक मला वाटतं तुमचं ड्रीम असेल आणि ह्या ड्रीमबद्दल काय आम्हाला सांगा. ND स्टुडिओ काय, कसा काय? कुठल्याही कलाकाराला आपली कलाकृती नेहमी मांडायला आवडते आणि युनिव्हर्सल स्टुडिओ किंवा स्टुडिओमध्ये फिरत असताना आपल्याला दिसतं की तशा कलाकृती आहे. माझं ND स्टुडिओ हे ड्रीम असण्यापेक्षा मला अनेक असे स्टुडिओ देशात करायचे जेणेकरून आपल्या देशाची फिल्म इंडस्ट्रीची एक क्वालिटी वाढेल आणि त्या पद्धतीने मला असं वाटतं की ND स्टुडिओ निर्माण केला आणि आता ह्याच्यापुढे मुंबईतली चित्रनगरी पण मी करतो आहे. त्याचबरोबर कोल्हापूरची चित्रनगरी करण्याची इच्छा आहे आणि गोव्यात पण चित्रनगरी करण्याची इच्छा आहे. आयकॉनिक प्रोडक्शनचं नेक्स्ट व्हेंचर कुठचं आहे? आयकॉनिक प्रोडक्शनची अनेक व्हेंचर्स आहेत. त्यातलं एक व्हेंचर असणार आहे की राजा शिवछत्रपतींना इंटरनॅशनली पद्धतीने सातासमुद्रापार न्यायचं. त्याचबरोबर जी नवीन पिढी फॉरेनला जाते आणि आपल्या देशासाठी काहीतरी त्यांनी करावं अशी जी गोष्ट सांगणारं एक चित्रपट आहे. एक टिळकांवरती चित्रपट आहे, एक नटसम्राटांवरती चित्रपट आहे, त्याचबरोबर साईबाबांवरती पण चित्रपट आहे. असे 4-5 प्रोजेक्ट आम्ही सायमल्टेनियसली घडवून आणतो आहे. आर्टिस्ट, फोटोग्राफर, सेट डिझायनर, प्रोडक्शन कंट्रोल, प्रोड्युसर, डिरेक्टर, ॲक्टर, कुठचा ड्रीम रोल राहिला आहे आता पिक्चरमध्ये कुठचं करायचं? कुठल्याही कलाकारांनी कुठे थांबू नये, तसं कदाचित आता आणखीन काय असेल ते शोधात आहे. आणि हे सगळे रोल करत असताना प्रत्येक वेळेला आपलं जीव पूर्णपणाला लावून त्याच्यामध्ये टाकायचा प्रयत्न केलेला आहे. हा होता आमचा दुसरा भाग उत्सव मराठी चित्रपटांचा. पुढच्या भागात आपण बोलणार आहोत चिंटू या चित्रपटाचे दिग्दर्शक श्रीरंग गोडबोले यांच्याशी. 9:15ची वेळ होतीचे दिग्दर्शक गजेंद्र अहिरे आणि वृंदा अहिरेंशी. 24 एप्रिलला चिंटू पार्ट 2 सिक्वल येतं, त्याच्याबद्दल काहीतरी प्लॅन्ड आहे? स्क्रिप्ट रेडी आहे काय? कारण तुम्ही आत्ताच अनाऊन्स केलं 24 एप्रिलला यू आर कमिंग विथ चिंटू पार्ट 2. हो, अजून स्क्रिप्ट रेडी नाही आहे, फक्त आता आमची मानसिकता तयार आहे. गोवात फेवरेट हॉटस्पॉट तुमचा? संपूर्ण गोवा आणि छोटी गावं गोव्यातली. मी खूप फिरलो आहे गोव्यामध्ये. एक थोडासा पर्सनल क्वेश्चन्स, तुम्ही दोघे भेटलात कधी? थोडं त्याच्यावर जरा. आम्ही दोघं भेटलो रुईया कॉलेजमध्ये आणि मी लिहिलेल्या एकांकिकेत ती काम करत होती आणि मग तिथून आमच्या भेटी सुरू झाल्या. गोव्यातला फेवरेट स्पॉट म्हणजे आत्ता आपण जो बसलो आहे तो, कारण इथे नाटक होतं, इथे संगीत होतं, इथे सिनेमा दिसतो, इथे चित्रकला होते, इथे कलावंत मंडळी भेट देतात. आता वेळ आली तुमचा निरोप घ्यायची. आपल्याला हा स्पेशल फीचर उत्सव मराठी चित्रपटांचा भाग 2 कसा वाटला ते आम्हाला कळवायला विसरू नका. मला मेल करा rohit@prudentmedia.in ह्या ईमेल आयडीवर. परत लवकरच भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत बघत रहा गोव्याचा नंबर 1 इन्फोटेनमेंट चॅनल प्रुडंट मीडिया. नमस्कार.